नमस्कार मित्रांनो, मी गौरव संत. मी आता इथं आलेलो आहे आपली जिल्हा परिषद आंबट चौफुलीजवळ. आता रात्रीचे जवळपास 11 वाजलेले आहे आणि तुम्ही माझ्या पाठीमागे बघत असताना मंडप दिसत आहे, ते उपोषणाचं बॅनर दिसत आहे तुम्हाला. काल आपण आपल्या नाभिक समाज विकास फाउंडेशनच्या वतीने सामाजिक कार्यकर्ते बंडू सुरोडकर यांच्या उपोषणाला आपण पाठिंबा दिला होता व त्याच अनुषंगाने मी आज रात्री 12 वाजता, म्हणजे आता 11 वाजून गेलेले 12 वाजते जवळपास, इथं घटनास्थळी आलेलो आहे. माझ्यासोबत हे सामाजिक कार्यकर्ते बंडू सुरोडकर व त्यांचे सहकारी तुम्हाला दिसत आहे. तरी मित्रांनो, मी या व्हिडिओच्या माध्यमातून एवढं सांगू इच्छितो की बंडू सुरोडकर हे मागील 3 दिवसापासून उपोषणाला बसलेले आहे. तरी त्यांच्या ज्या मागण्या आहे त्या लवकरात लवकर मान्य करून जे भ्रष्ट अधिकारी आहे त्यांच्यावर त्वरित गुन्हे दाखल करावे व बंडू सुरोडकर यांना न्याय द्यावा व त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेअर करून आपल्या जालना जिल्ह्याचे जिल्हाधिकारी राठोड साहेब यांच्यापर्यंत पोहोचवा, ही माझी विनंती तुम्हाला. धन्यवाद.